हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण बघणार आहोत घरच्या घरी गणपती बाप्पासाठी अतिशय सुंदर अशी कंठी कशी बनवायची. खूप सुंदर दिसत आहे, तुम्ही बघू शकता. खूपच सुंदर आहे. चला तर मग बघूया आपण ही कंठी घरी कशी बनवली. तर तुम्ही बघू शकता इथे माझी कंठी रेडी करून झालेली आहे. खूप ॲट्रॅक्टिव्ह आणि खूप सुंदर अशी दिसत आहे. तर तुम्हीही अशी कंठी घरच्या घरी बनवून आपल्या बाप्पाला घाला.
खूप सुंदर दिसेल. आणि जर माझी ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही कंठी कशी वाटली. थँक्यू.